बरी बरी आहे. ते हे झाकूनच राहू द्या. नाही झाकूनच राहू द्या, ते आल्यावरती घ्या. हे बघा, हे पण एक प्लेट आहे, खावा. छान आहे. गुग्गू काढू गुग्गू आहे की. चला आज बघा आपल्याकडे मटण थाली स्पेशल बनते. तर जेवढं मटण आणलं होतं ते सर्व ह्याच्यात आहे. चमचा आहे दाखवायला. येस, तो डायरेक्ट काविलचा घेतलाय. हो वाव, थिकनेस बघूनच एकदम छान वाटतं. एकदम मस्त सुगंध आलेला आहे, एकदम टेम्पटिंग वाटतंय. तर हे बघा, हे आपण ग्रेव्ही टाईप बनवलेलं आहे, एकदम टेम्पटिंग. आणि आज मी त्यांना जरा वेगळ्या प्रकारे बनवायला लावला, कारण ताटं जास्त आहेत. कमी ताटामध्ये असं करता येत नाही, म्हणून आम्ही एकदम ड्राय टाईप पण बनवलेलं आहे. बघा मटण, हे मटण आहे म्हणजे 8 थाल्यांमध्ये प्रत्येकाला असं एक एक छोटी छोटी वाटी देता येईल आपल्याला. बरोबर आहे ना. बस करू बंद. ते झालं. आणि सोबतच हे मटणच्या मोठी हड्डी असते ना, त्यांचा रस्सा बनवला. त्यात मोठी हड्डी पण असेल बघा कुठेतरी. लपली की काय, विरगळली की काय. आहे आहे, हे बघा मोठी हड्डी. ओके. आणि इथं आमची दिल बघा कशी झोपते. गिलू झोपा. चला, गुड मॉर्निंग बोलायचं का गुड आफ्टरनून बोलायचं? गुड मॉर्निंग बोलायचं. हां, दुपारी उठलं तरी गुड मॉर्निंग बोलायचं. आम्ही उठल्यावर. बरोबर आहे. चला, आता तुझा रुटीन काय? हां, सफरचंद खायचं. तू दर दिवशी एक ॲपल खाते रोज. म्हणजे तुझ्या वर्षाचे 365 ॲपल झाले. बरोबर. मी तुम्हाला एक सजेशन देतो. आज मम्मी जर हेल्दी असेल तर त्याचा क्रेडिट भरपूर क्रेडिट सर्वांना जातो, पण एक क्रेडिट त्या एक ॲपलला पण जातो. दर दिवशी एक ॲपल खावं. हां, मी असं नाश्ता वगैरे काय करत नाही, कारण तेलकट वगैरे असतं ना. हां, मग एक ॲपल खाल्ला की दुपारी जेवण, रात्री जेवण. बघा इथे ॲपल, बनाना, चिकू, फ्रूट, ड्रॅगन फ्रूट, सर्व आमच्याकडे फ्रूट असे ठेवलेले असतात. ओके. आणि मी सकाळी काय खातो तर डाळिंबाचा ज्यूस. बरोबर आहे ना. असं असं चांगलं चांगलं तुम्ही खात राहा. तर हे पहिलं काय आहे, 5च आहे ते. हां, तर हे खाली बघा आपले वडे चालू आहेत. आणि ह्याच्यात एक ठेवलं, हे आपलं मटणचा रस्सा आहे. तुम्ही ह्याला तांबडा रस्सा बोललात तरी चालेल, पण आपण ह्याला तांबडा रस्सा नाही बोलत, मटणचा रस्सा बोलणार. बरोबर ना. कारण तांबडा बोलला तर पांढरा बनवायला लागेल. नाही, आपण कोल्हापुरी ना, आपण कोकणी पद्धतीने बनवलेलं आहे सर्व हे. तर बघा, त्यांचे 6 थाली आणि 1 खालच्यांची थाली मटण. तर असे आता सर्व आपण सर्व करणार आहे. हे आले मटणचा रस्सा, एकदम झणझणीत. झणझणीत म्हणजे तिखट नाही आहे, पण व्यवस्थित आहे सर्व. ते व्हाईट पेपरमध्ये मम्मी. पांढरा रस्सा म्हणजे त्याच्यात मसाले, आपले लाल मसाले नाही टाकायचे. आता इथे बघा, हे काय होतं, हे फ्राय मटन सुक्का. येस, मटन सुक्का आपण बनवलेला आहे. आणि इथे वडे होतात आपले. चला, हे बघा, हे आपलं आहे मटन सुक्का. ड्राय बोलू शकता तुम्ही ह्याच्यात. हे तुम्हाला पूर्ण मटन थाली का दाखवते. अशी लॉटमध्ये ऑर्डर पाहिजे तर आम्हाला बनवायला आवडेल आणि सर्व्हिस द्यायला पण आवडेल. 1-2 थाली बनवायला भरपूर कटत जातं, कारण प्रकार बघा, 1-2 अजून तिकडे एक प्रकार होतो आहे. ते मटण सुक्का सर्व जाऊ दे. हे कसं लोणच्यासारखं, तुम्ही मटणाचं लोणचं बोलू शकता ह्याला. तुम्हाला मटणाचं लोणचं बनवलेलं आहे बघा असं. ओके. आणि ते तेवढंच होतं बघितलं ना, तवा पूर्ण खाली झालेला आहे. ते वडे पण होतात आहे. येस, मटणाचं. टोटल आता आपले थोडी वाढते. येस येस, बरोबर. 6 वाढणार आहेस ना. 4 बरोबर. पहिल्याला सर्वांना पोळी गेल्या पाहिजे व्यवस्थित, आणि त्यानंतर ग्रेव्ही. हे झालं 5. हे बघा, हे 7व्या थालीचं पण काढून ठेवलेलं आहे. आणि हे बघा पूर्ण खाली झालेलं आहे. हे म्हणजे कट टू कट सर्व काम आहे. ते कलेजी बिलेजी असेल ते पण देऊन टाकणार. ओके. आता सर्व पोळी बरोबर दिलेल्या सर्वांना हिस्से. आता सर्वांना रस्सा. आणि इकडे तोपर्यंत वडे पण भरपूर झालेले आहेत. वा वा, छान छान. जे होतात ते 1-1, 2-2 जे होतात ते ह्याच्यात द्या आम्हाला.
ह्याच्यात या माझ्या राईट साईडवाल्या जरा ग्रेव्ही टाक ह्याच्यात जरा. ह्याच्यात? हा ह्याच्यात ग्रेव्ही टाक जरा. ह्याच्यात? हा ह्याच्यात येस आहे पण थोडीशी टाक. आहे पण का? येस चला. असे ताटं बघा आपल्याकडे रेडी होत होते. तर हे आपली मटण थाली स्पेशल मटण थाली रेडी आहे बघा. अजून ह्याच्यात कोणता प्रकार यायचा आहे? भात. हे 3 द्या अजून मला. भात वाढते. आता 6 भात वाढ. वड्याचा तसाच टोप बघ लगेच खाली वळते कारण कमीत कमी किती थाल्या आहेत ते बाहेर 6 4 जा 24 24 वडे तर ह्याच्यातच संपतील. येस वा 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 एकदम टेम्पटिंग एकदम छान एकदम मस्त. ही पण थाली बनवली तर आरामात रेस्टॉरंटमध्ये 100-200 थाल्या असेच संपतील आपल्या लाईनीतून संपतील ना बोलता. अरे ह्याच्यात सोलकढी पण आहे. हा सोलकढी वाढलेली आहे. आता फक्त भात द्या. भात 3 भात झाले ते द्या. बघा इकडे वाढायचं काम आणि माझं न्यायचं काम. ओके नेक्स्ट 3 वाढायला घ्या. बघा अशी सर्विंग असते. ताटं 6 माणसं तेवढी आहेत बघा वाढायला पण. चला मटण वडे थाली रेडी होणार. वडे ठेवल्यावरती वरचे गरम आहेत ना तर एक पहिला वडा गरम गरम सर्वात जाऊ दे. काजल तू पण ठेव वडे पटापट. तोंडाला पाणी सुटणार आहे. 1 नंबर. त्या विषय संपला कोल्हापूर भाषेत. हां तर इथे बघा आपले 1 2 3 4 5 आणि इथे वडे ठेवायचे म्हणून साईडला ठेवले वडे ठेवायचे. तर 6 मटण वडे थाली जे रेडी आहे ज्यामध्ये सोलकढी मटण रस्सा सुक्का मटण ग्रेव्ही मटण आपले वडे भात सॅलड आणि चमचा एवढं सर्व आपण दिलेलं आहेत बघा आयटम्स. एकदम छान आणि एकदम ऑथेंटिक पद्धतीने कोकणी पद्धतीने मटण थाली आपली रेडी आहे. चला एक एक आम्ही घेऊन जातो. चला टाटा गेली सर्व वरती बघा. पासिंग गेम आम्ही खेळतो. बघा तुम्ही आमच्याकडे आवडीने राहायला या. तुम्हाला सर्व आम्ही कस्टमाइज करून देऊ. ह्यांचे 3 दिवस स्टे होतं बघा. ह्यांना एकाला शिरा हवा होता फक्त खायला. तर शिरा नरम शिरा विथ शुगरलेस आणि आपले ग्लासेस सोबतच मी त्यांच्यासाठी बघा इथे काय डेकोरेट करतोय. इथे पान आणलेत मी. त्याला टूथपिक घ्यायचं आणि असं लावायचं म्हणजे माउथ फ्रेशनर आज त्यांना हे देतोय मी. ओके तर इकडे आपले माउथ फ्रेशनर पण एकदम रेडी आहेत. ओके आणि सोबतच त्यांना पाण्याचे बॉटल लागतात. आता आपल्या बिस्लरीचे पाण्याचे बॉटल पण गेले. 3 प्लेट वडे हवे आणि सर्वांना सोलकढी परत म्हणजे 6 सोलकढी परत. सोलकढी नंबर 1 2 सोलकढी नंबर 3 4 सोलकढी नंबर 5 6 6 सोलकढी एक्स्ट्रा बघा आणि 3 प्लेट वडे एक्स्ट्रा. अजून ह्याच्यात 3 वडे टाकले की आपले झाले. येस 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 ओके सर्व रेडी आपले जायला बघा. एक्स्ट्रामध्ये पण केवढे गेलेत बघा. एक्स्ट्रा तेव्हाच जातात जेव्हा माणसांना आवडतं. आम्ही हे सतत 2-3 वर्ष दाखवतोय म्हणजे तुम्ही समजा काय क्वालिटी आहे. ऑनली फॉर बुकिंग करणार तर जेवण मिळणार नाही तर जेवण मिळणार नाही. चला मी सोलकडे आणतो घ्या. चला खाली प्लेट अशी चांगली दिसत नाही. 1 प्लेट मटन दे. मटनची ग्रेव्ही आणि मटन प्लेट जसं ताटात दिलंय ना तसं 1 थाली आपली द्यायची आहे अजून त्या खानविलकर काकूंना. नाही तर संपायची सर्व. हे नाही ग्रेव्ही नाही रस्सा नाही फक्त ग्रेव्ही. येस फक्त ग्रेव्ही पण एकदम मस्त झणझणीत झालेली आहे. आता ह्याला बघून ह्याची डिमांड यायची पण पहिला सांगतो क्वांटिटी असली पाहिजे. 1-2 झाला बरोबर ना मी कठीण होतं बनवायला असं हे म्हणजे ग्रुपमध्ये या आणि मस्त जेवून जावा ग्रुपमध्ये. ह्याची थालीची रेट सेम फिश थालीच्या रेट सारखी आहे. ओके येस मटन महाग आहे आणि ते आम्हाला एकदम प्रॉपर क्वालिटीने आम्ही बनवतो व्यवस्थित एकदम.
मटण महाग आहे पण नारळ किती महाग झाले आहे. जाऊ दे, महाग बघायचा नाही, खायचा व्यवस्थित. नाही पण आता थाली महाग वाटायला नको. नाही एवढी मोठी थाली नव्हती. आमची बुबू बघा इकडे झोपली आहे. चल आपले मटण पण आपलं एकदम रेडी. चला आता आपल्याला रात्रीला बनवायचं आहे बारीक मेथी बटाट्याची भाजी आणि भाकरी. या ग्रुपनी हे बटाट्याची आपली जी भाजी आहे ना ही तिसऱ्यांदा ऑर्डर केलेली आहे, म्हणजे एका विजिटमध्ये तिसऱ्यांदा ऑर्डर केलेली आहे. आता त्यांना बारीक मेथी हवी तर मी बारीक मेथी आणायला चाललो मार्केटमधून. बघा जसं तुम्ही ऑर्डर देणार तसं आम्ही तुम्हाला फ्रेश आणून देणार. अरे राम कृष्ण, लागला का? नाही. तिथे ही बारीक मेथी आणि इथे आपली बटाट्याची छोटे बटाटे असतात ना हे बघा असे. तर आता आपले हे जे गेस्ट आहेत ही कितव्यांदा घेतात आहे सांग? तिसऱ्यांदा. याच विजिटमध्ये तिसऱ्यांदा घेतात. हे फर्स्ट टाइमच आलेत पण हे त्यांना आवडली म्हणून. 3 दिवस. हे आम्ही लेटेस्टमध्ये नवीन ट्राय केलेलं आहे. मग काजलने बनवली, आम्ही खाल्ली. फ्रेंच फ्राय सारखे मोबे ना, मग त्याच्यापेक्षा बेटर हे लागतात छोटेवाले. मग ही भाजी बनते. येस. आता बघा दुपारी मम्मी त्यांना विचारले संध्याकाळी काय पाहिजे तर त्यांनी बारीक मेथी सांगितली ना, तर बारीक मेथी मी त्यांना मारुती मंदिरवरून आणून दिली. म्हणजे माझ्यासाठी ते 5-6 किलोमीटर खाली आहे काजल. ते जाऊन 6 किलोमीटर येऊन 12 किलोमीटर. त्या भाजीसाठी मी स्पेशली गेलो बघा, कारण आपल्याकडे ते 3 दिवस राहिला, त्यांचा 3rd डे आहे मम्मी स्टेमध्ये. तर आपण तेवढं तरी त्यांच्यासाठी करू शकतो. येस. आता त्यांना पाहिजे आहे भाकरी आणि 2 भाज्या. ओके, भाकरी आणि 2 भाज्या असे त्यांचे 6 थाली आहेत. तर यांची प्रिपरेशन इथे अशी असते आणि माझी प्रिपरेशन बघा इथे अशी असते. तर 6 थाली बोलत 1 2 3 4 5 6 चमचे ठेवून रेडी आहे बघा. प्लेट्स, ताटं धुतलेली, ते पाठोपाठ मग त्यांच्यात ग्लासेस, माउथ फ्रेशनर, हँड टॉवेल जाईल. सोबतच 2 भाज्या जसं बोललो होतो त्यांच्याकडे मी डायरेक्ट ही भाजीची प्लेट देणार, ह्याच्यात भरून लगेच पटापट वाढायला म्हणजे सर्विस फास्ट होणार. 1 भाजी 2 भाजी आणि अशीच प्लेट ठेवलेली. म्हणजे ही अशी पण तयारी करून ठेवली की आपलं जेवण एकदम फटाफट जातं. आता वाजले संध्याकाळचे 8:20. ओके, तर अशीच आमची रुटीन डेलीची चालू आहे. चला, आणि सोबतच इकडे बिस्लरीसुद्धा ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांना पाणी लागले की पटापट देता येतं, म्हणजे वरती जायला डिले होणार नाही कोणत्या गोष्टीचा. काय बोलते दिलो? पप्पी दे, पप्पी दे. आता नाही देत दिलो पप्पी. ही वाली. चला, तर तू एका हाताने खापते अशी. भाकरी बघ एकदम मस्त फुगलेली आहे. मस्त. वा वा वा. एक भाकरी खाईल तर डायरेक्ट उद्या जेवणार बघ. भूक नाही लागणार त्यांना प्रवासाला. आता तुम्हाला ते सांगतोय की आता त्यांचं जेवण आहे आणि चेकआउट आहे, रात्रीची गाडी आहे. ओके, तर त्यांना ड्रॉप पण आहे आपल्याकडून. ओके, चला 2 भाज्या झाले, भाकरी तर रेडी झाली की आपण फटाफट. गरम आहे ना हे बघा, वाफ निघते बघा, गरम गरम फुगलेली आहे बघा. ते भाज्याचं एक वाढून. चला, रात्रीचा डिनर काही असा आहे, साधा सोपा सिंपल. तुम्ही अशी भाकरी 2 भाजीची थाली पण अशी घेऊ शकता. 6 थाल्या आहेत ना बरोबर, ज्यामध्ये ही बटाट्याची भाजी आणि मेथीची भाजी अशी 6 थाली रेडी आहेत. त्यासोबत त्यांना सोलकढी हवी दाखवतो तुम्हाला, बनते बघा. आता बघा आम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलो आहे. या ग्रुपचा आपण रिव्ह्यू घेऊया. तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये किती दिवस राहिलात? आम्ही 3 दिवस राहिलो. 3 दिवस. आणि तुम्ही सर्व 7 जण फ्रेंड सर्कलमध्ये आहे का? फ्रेंड्स आहात तुम्ही? एका बिल्डिंगमध्ये. वाटत नाही पण. येस. हां, आणि इथे बुकिंग कशी केलं आमच्या होमस्टेमध्ये? यूट्यूबवर आम्ही आधी शुभांगी कीर मॅडमच्या रेसिपी सगळ्या बघत होतो आणि आमच्यापैकी बऱ्याच जणी त्यांच्या फॅन आहेत.
त्यामुळे रेसिपी फार आवडायच्या आणि नंतर आम्हाला कळलं गुगलवर जाऊन की त्यांचं होमस्टे सुरू केलं आहे. ओके. होमस्टेमध्ये सर्वात जास्त काय आवडलं तुम्हाला? जेवण सगळ्यात जास्त जेवण आणि असं वाटलं आम्ही माहेरी आलो आणि आमची जे मागाल ते मिळालं आम्हाला. आम्ही काही बोललो आणि आम्हाला मेन म्हणजे इथला ओंकार जो सगळं सांभाळतोय, आम्ही काही बोललो आणि तो असं बोलला की नाही हे मिळू शकत नाही, असं झालंच नाही. तुम्हाला जे हवं आहे ते आम्हाला तो लगेच आणून तयार करून द्यायचं. खाण्याच्या आम्ही इथे खूप चंगळ केली. मोदक, शिरवई, पुरणपोळे सगळे प्रकार आम्ही मागितले आणि त्यांनी प्रत्येक वेळेला आणून दिले. वेगवेगळ्या प्रकारचे फिश आणि जे हवे ते सांगितले की ते बरोबर आणून द्यायचे आणि कॉम्प्लिमेंटरी फिश पण देत होते. खूप आम्हाला बरं वाटलं. मटण थाली पण खाल्ली. मटण वडे ते बेस्ट एकदम आणि नाश्ता ब्रेकफास्ट साबुदाणे वडे वगैरे साबुदाणा वडे काय सुंदर होते, म्हणजे छान होते ना, एकदम फारच सुंदर होते. मस्त होते. म्हणजे तुम्हाला जेवण आवडलं आणि स्टे कोणते गोल्डन सिल्वर रूम होता ना गोल्डन तुमचा? सिल्वर रूम चांगले होते. रूम चांगले होते सगळं. आणि गरम पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था आणि होती. मेन म्हणजे बाहेरचा जो मोकळा पॅसेज आहे बसायला, खूप आम्ही एन्जॉय केला आम्ही. हा, तुम्ही कुठून आलात? हे मुंबईवरून. आणि किती दिवसाचा स्टे होता तुमचा? 3 दिवसाचा. ओके. आणि रत्नागिरीमधले असे 2 ठिकाणं सांगा जिथे फिरायला आवडलं तुम्हाला. कशेळी घाट, कशेळी. कशेळी घाट नाही, कशेळी पॉइंट. हा. आणि गणपती. हे 2 पॉइंट तुम्हाला आवडले. थँक्यू. भाटे बीच पण आवडलं. भाटे बीच पण आवडलं. परत ओके. ओंकारचा आम्ही हा, परत ओंकारचे सगळ्यांतर्फे आम्ही आभार. खूप आभार मानतो. आम्ही राहायचो वर आणि तो खालून सगळे ताट गरम पाणी सगळं आणून आणि आम्हाला अक्षरशः द्यायचा. वडे तर अगदी आणि गरम खूप सेवा गरम केली. हा. आम्हाला माहेरी आल्यासारखं वाटलं आणि आमचे मनापासून त्याला हे आहे की तू अजून मोठा व्हावा. थँक्यू आला. थँक्यू.